हरिकृष्ण इलेक्ट्रिकल्स आमच्याकडे ग्राइंडर, कटर, पॉवर टूल्स, पाण्याचे पंप होलसेल दरात मिळतील. तसेच पाण्याचे पंप रिपेअर करून मिळतील. आमचा पत्ता हॉटेल अन्नपूर्णा जवळ शिरोडा नाका, वेंगुर्ला. संपर्क 9552 3052 05. मंत्रिमंडळ शपथविधीला प्रारंभ झाल्यानंतर शिंदे गटातील उदय सामंत यांनी शपथ घेताच कणकवली येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात उदय सामंतांच्या समर्थकांनी जल्लोष साजरा केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संजय आंग्रे व संजय पाटील हे देखील या जल्लोषात सामील झाले होते. दरम्यान शिवसेना नेते संदेश सामंत यांचे खंदे समर्थक संजय आंग्रे यांनी मंत्रिमंडळ शपथ होताच लगेच आपली पावलं शिंदे गटाकडे वळवल्यामुळे कणकवलीत शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाकरे गटातील अजून किती समर्थक या मंत्रिमंडळ विस्तारानंतर फितूर होणार आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मंत्रिमंडळ शपथविधीला प्रारंभ झाल्यानंतर शिंदे गटातील उदय सामंत यांनी शपथ घेताच कणकवली येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात उदय सामंतांच्या समर्थकांनी जल्लोष साजरा केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संजय आंग्रे व संजय पाटील हे देखील या जल्लोषात सामील झाले होते. दरम्यान शिवसेना नेते संदेश सामंत यांचे खंदे समर्थक संजय आंग्रे यांनी मंत्रिमंडळ शपथ होताच लगेच आपली पावलं शिंदे गटाकडे वळवल्यामुळे कणकवली शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाकरे गटातील अजून किती समर्थक या मंत्रिमंडळ विस्तारानंतर फितूर होणार आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.